यवतमाळच्या दिग्रस तालुक्यातील लाख गावाजवळ अरुणावती प्रकल्पाच्या कॅनलला 3 ठिकाणी मोठं भगदाड पडलेलं आहे। अनेक शेतकऱ्यांच्या शेतामध्ये पाणी शिरलेलं आहे, त्याच्या उभ्या पिकांमध्ये पाणी शिरलेलं आहे आणि त्यामुळे आता ते सध्या हैराण झालेले आहेत, हवालदिल झालेले आहेत। शेतीला तलावाचं स्वरूप आलंय, शेतातील विद्युत खांब सुद्धा कोसळलेला आहे। पाण्याचा प्रवाह हा जोरदार होता आणि त्यामुळे शेतामध्ये पाणी शिरल्यामुळे पेरणी केलेल्या या शेताचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे। काही ठिकाणी पिकांचं सुद्धा नुकसान झालेलं आहे। तर गहू, हरभरा, भाजीपाला तसंच इतर पिकांचं नुकसान झालेलं आहे। आधीच अतिवृष्टी झालेली होती, अस्मानी संकटानं आपला बळीराजा हैराण होता आणि त्यामध्ये आता हे संकट आल्यामुळे ते पुरते कोलमडलेले आहेत। इधर से नहीं उधर जा, तू कतर रहा है उधर।